नमस्कार, मी स्नेहल. स्नेहल रेसिपी मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांची आवडती रेसिपी म्हणजे कलेजी मसाला. ही तुम्ही मटणाची पण करू शकता आणि चिकनचीही करू शकता. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन कलेजी मसाला. चिकन कलेजी मसाला बनविण्यासाठी मी इथे 250 ग्रॅम कलेजी घेतली आहे. आता यात आपण अर्ध्या लिंबाचा रस घालूयात. हळद, आलं लसूण पेस्ट आणि दही हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर अर्धा तास झाला आहे. चला तर मग चिकन कलेजी मसाला बनवायला सुरुवात करूया. चिकन कलेजी मसाला बनवण्यासाठी मी एका कढईत तेल घेतलं आहे. त्यात मी 2 तेजपत्ता घालणार आहे. तेजपत्ता घातल्यानंतर मी यात बारीक चिरलेला कांदा घालणार आहे आणि लालसर होईपर्यंत छान परतून घेणार आहे. कांदा छान लालसर झाला आहे. यात आता आपण मसाले घालूयात. हळद, लाल तिखट आणि गरम मसाला. मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले मी परतून घेतले आहेत. यात आता आपण टोमॅटो घालूयात. टोमॅटो मी एकदम बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो थोडा आता परतूयात आणि मसाल्यांमध्ये एकजीव करून घेऊया. टोमॅटो मी छान परतून घेतला आहे. यावर आता झाकण ठेवूयात आणि 2 ते 3 मिनिटं शिजू देऊयात. जवळजवळ 3 मिनिटे झाली आहे. आता आपण झाकण काढूयात आणि हे एकदा पुन्हा परतून घेऊयात. यात आता आपण मॅरिनेट केलेली कलेजी घालूयात आणि मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिसळून घेऊयात. यात चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यात व्यवस्थित मिसळून घेऊयात. आता फ्लेम एकदम लो करूयात आणि झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटे कलेजी आपण शिजवून घेऊयात. वर शिजवून याला जवळजवळ 10 मिनिटे झाली आहे. आता आपण झाकण काढूयात आणि पळीने परतून घेऊयात आणि हाय फ्लेमवर आणखी 5 ते 6 मिनिटे शिजवून घेऊयात. जवळजवळ 6 मिनिटे झाली आहेत. हे पहा, आपली कलेजी ही छान शिजली आहे. चला तर मग आपण गॅस आता बंद करूया. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.